Oh yeah. तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी तेरी झलक शर्फी श्रीवल्ली बातें करे दो हर्फी मयूर ए मयूर Aku raw ko base. अरे आंगायो रे मासो Ha zakta. Dia dalam. हे कसले म्हणू कपडे घातल्या आणि असं कित्याक रावला माने नेला आणि परत तोच वीक मेरे को देख के हंस रही थी ना, अच्छा लगा ना मैं? किती करता रे Sorry. किती रे तू हा आणि आज वो कसला अवतार केला पुष्पा, नाम याद मत रखना. पुष्पा फुलाचे नाव कसे मरे पुष्पा चंपा चमेली पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है. अरे किती केले उजं लागलो पळत Fire hai main. Fire. फायर लागला अरे पालोय रे तो पहिली पालोय फू फू करून उजो पालयता साधो उजो पालो कळा ना फायर हेमे फायर पुरा आता काढ पळय बाहुबली आता मधीच कटप्पा कित्याक झाला आ Katapanu. पुष्पा, पुरा पटेला सगळे साफ कर आता हे घे पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला. किदे परत सांग सामने कोई भी हो, मैं झुकेगा नहीं. झुकेगा नाही कित्याक हा भेणा नेला वो धर्म आणि पूस